Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Best online learning experience only at Stella Online Courses. Call us now. स्टार्ट जाल्ले तेन्ना आमी हळदणच्या क्लासार कोण आसतात पळय टेम्पो स्टँडाचेर बी त्याला थोड्यांक आमी थंयसरले काडलेले. पूण जेन्ना फीश मार्केट आमचें जेन्ना बंद जालें पळय तेन्ना आमकां मागीर लोकांची सोय म्हणून थंयसर खंयसर तरी आमकां तेंचेर आमकां दुर्लक्ष करचें पडलें. पूण आतां जेन्ना हें मार्केट स्टार्ट जालें तेन्ना आमी तांकां थंयसरले काडटले. एक पॉझिटिव्ह केस येयल्या उपरांत मागीर आमी टेस्टींग केलें. जवळ जवळ आमकां 18 पॉझिटिव्ह केसीस येयले. म्हणून आमी तें 14 पर्यंत आमी फीश मार्केट बंद केल्लें. आतां आमी तें परत स्टार्ट केलां. तरी आमी 1/3 केले ती लोकांनी मातशें आपली गर्दी कमी करची आनी सावधगिरी बाळगून परत असले जाल्यार शॉपिंग करचें, नुस्तें घेवचें. लोकां कडेन इतकेंच मागता की चड गर्दी करची न्हू, जेणे करून आमकां तें परत बंद करचें पडोंक उपकारना म्हणून. अरे तुम्ही सोशल डिस्टन्सिंग फॉलो करणारे लोक सोशल डिस्टन्सिंग फॉलो करतलो होय. कोटीच्या टेंडरातून हे जे काम केलं आहे ते निष्पक्षपातीपणाचं आहे. काम व्यवस्थित नाही आहे. त्या कामामध्ये धड मोडतोड जास्त झालेली आहे आणि काम हे आज 1-1.5 वर्ष होऊन गेलं ते इथे बंद आहे. संबंधित यात गावचा आमदार बाबू आजगावकर याच्याकडे 2 वेळा आम्ही जाऊन आलो, तरी पण त्याने याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. करतो म्हणून सांगतो पण करायला काही येत नाही. मला वाटतं ह्याला हे डेव्हलपमेंट करायचं नाही आहे, त्याला फक्त आपला शो करायचा आहे. आपण एक कोणतरी मोठा नेता आहे आणि या गावचा प्रतिनिधी आहे, पण प्रतिनिधी या नात्यानं त्याने या कोरगावकडे अजिबात दुर्लक्ष केलेलं आहे. हे काम जर टेंडर तुमच्याकडे जर पैसे नसते तर हे टेंडर का काढलं होतं? ते टेंडर काढू नये होतं. असं हे देवस्थानचं भाविक लोक येतात आणि लोक आम्हाला असतात